एनपी वेलफेयर कमिटी नाशिक रोड श्री गणेश उत्सव निमित्ताने रामभाऊ जगताप सहपत्नीक व कृतिका ने यांच्या हस्ते महाआरतीचे आयोजन यावेळी मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. त्यानंतर 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मंडळाच्या वतीने तसेच इंडिया सिक्युरिटी प्रेस एम्प्लॉईज को ओपन क्रेडिट लिमिटेड तसेच इंडिया सिक्युरिटी प्रेस एम्प्लॉईज कॉपरेटिव्ह ओपन क्रेडिट लिमिटेड सोसायटी नाशिक रोड अध्यक्ष ज्ञानेश्वर झुंझरे, जगदीश गोडसे, संचालक संदीप प्रकाश गांगुडे, सुनील गायधनी, श्रीपद काजळे, उमेश गोडसे, राजेश चव्हाण, राजे कहाणे, सुनील नाईक, पोपट निगळ, प्रकाश निकम, गणेश काळे, हिरामन आव्हाड, सुवर्णा कडाळे, सुवर्णा तेजाळे, विष्णू जगताप, रमेश गायकवाड यांच्या संयुक्त मानाने राजनजी बन्सल, महेश कुमार बन्सल, बोलेवार बापू, किरण कुमार, जगदीश गोडसे, ज्ञानेश्वर जुदे यांच्या हस्ते बॅग व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जळगाव एरंडेल येथील महाप्रबंधक विकास रमेश नवाळे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. करता येऊ शकतं आणि त्यानं काय केलं पाहिजे याचं आपण मिळवलेलं उत्तर म्हणजे करिअर आहे. त्यांनी फक्त चांगली गेलेल्या ठर पगाराची नोकरी मिळावी, कुठेतरी मुंबईला, पुण्याला, हैदराबादला, बँगलोरला जाऊन सेटल व्हावं म्हणजे त्याचं करिअर आहे का? तर मला असं वाटतं की त्याचं स्वप्न काय आहे ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी जीवापाड मेहनत करणं आणि ते स्वप्न पूर्ण करणं म्हणजे करिअर आहे. आणि मला असं वाटतं की पालकांची भूमिका त्या स्वप्नांना पाठीमागे देण्याची, त्याचा पाठिंबा देण्याची असली पाहिजे. मगाशी नेगी मॅडम, मला वाटतं नाव बरोबर असेल, नेगी मॅडम आल्या होत्या, त्यांच्या मुलाचं मी जरा निरीक्षण. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीपाद काजळे यांनी केले. मंडळाचे पदाधिकारी सुधीर पगारे, श्री अण्णा आर सोनवणे, आप्पाबी जगताप, श्रीपाद काजळे, मच्छिंद्र जाधव, मुरलीधर जगताप, दत्तात्रय टिळे, विन्सेंट ओहोळ, अध्यक्ष राजाभाऊ जगताप, उपाध्यक्ष प्रवीण बनसोडे, अविनाश देवरुखकर, संतोष काटाळे, संतोष कुलथे, सचिन दिवटे, अशोक अहिरे, संतोष शिरसाट, सुरेश आव्हाड, अरुण शिंदे, युजी पाटील, ISPS NP फोर फंड कमिटी नाशिक रोड येथे सर्व उपस्थित होते. जगदीश गोडसे, ज्ञानेश्वर जुदे पाटील, पैलवान राजेश टाकीकर, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, अशोक पेखळे, चंद्रकांत हिंगमिरे, ISPCNP चे पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. उत्तीर्ण झाले त्यांचा गुणगौरव या ठिकाणी या दोन्ही संस्थेच्या वतीने आयोजित केलेला आहे. या गोड अशा कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक इंडिया सिक्युरिटी प्रेसचे चीफ जनरल मॅनेजर माननीय श्री राजेश बन्सल साहेब, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळामध्ये जे त्यांचं भविष्य घडवायचं आहे त्या भविष्यामध्ये काय केलं पाहिजे याचं मार्गदर्शन करण्याकरता ह्या ठिकाणी आपल्या नाशिक जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि सध्या एरोंडल या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून जे कार्यरत आहे असे विकासजी नवळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर जास्त काही वेळ घेणार नाही कारण प्रामुख्यानं आपण सर्वजण या ठिकाणी ज्यांचं मार्गदर्शन करण्या ऐकण्याकरता या ठिकाणी आलेले आहेत असे विकास सर, आणि निश्चितच त्यांच्या मार्गदर्शनामुळं आपण भविष्यामध्ये काय केलं पाहिजे हा चांगला बदल आपल्या जीवनामध्ये त्या ठिकाणी घडणार आहे. सारी चीजें मिलती रहे लेकिन उससे ज्यादा खुशी तब होती है जब ISP या CNP परिवार का कोई भी बच्चा, अगर हम उसे बोलें कि देखिए ये हमारे परिवार से है, ये ISP से है और ये बच्चा इस समय इंडियन क्रिकेट टीम में सेलेक्ट हुआ है, ये जो हमारी बेटी है ये बहुत अच्छी कथक डांसर है या बहुत अच्छी आर्टिस्ट है या इस बच्चे ने IPS में ज्वाइन किया है, सबसे ज़्यादा खुशी हम लोगों को तब होती है, तब हमारा सीना जो है वो गर्व से फूलता है और उस खुशी के बराबर कोई खुशी नहीं है. और मैं कहना चाहूँगा कि जो अभी दो बच्चे तरह के बच्चे यहाँ पर हैं, 10वीं और 12वीं, 10वीं क्लास में जो बच्चे हैं उन लोगों के अगले 2 साल जो हैं वो ज़िंदगी के सबसे बेशकीमती साल हैं. अगर ये 2 सालों के अंदर आपने अपना भविष्य बना लिया, आपके हाथ में बिगाड़ दिया वो भी आपके हाथ में है. और जो 12वीं क्लास में बच्चे हैं उन वो अभी तैयारी कर रहे हैं या बहुत अच्छी जगह एडमिशन ले चुके हैं और बहुत अच्छी बात है कि आज वो हमारे साथ हैं. तो यही मैं सब बच्चों से कहना चाहूँगा कि अगर आपको जब आप अकेले हैं उस समय आपको पता है कि मुझे ये काम करना है, चाहे उस समय आपके पास चाहे कोई मूवी आ रही हो, किसी फ्रेंड का फ़ोन आ रहा हो, मोबाइल के अंदर आप कुछ कर रहे हो, लेकिन आपके मन में है कि मुझे ये काम करना है, तो आप 100% करेंगे और उसमें सक्सेस से आपको कोई नहीं रोक सकता. जोर दिलेली ISP एम्प्लॉय केडी सोसायटीची
कारण आता विद्यार्थी विद्यार्थिनी खूप कमी झालेले. आमचे कामगार बंधू आता सेवानिवृत्तीच्या मार्गावर आहे, म्हणजे त्यांचे मुलं ग्रॅज्युएशन डिग्री डिप्लोमा घेऊन बाहेर पडलेले, आणि म्हणून जे नवीन जे कामगार असतील त्यांचे आज संख्या कमी वाटते. नाहीतर 250 ते 300 मुलांपर्यंत आम्ही ह्या ठिकाणी कार्यक्रम ह्या ठिकाणी घेत असायचो, परंतु आता 10वी आणि 12वी मिळून इतके या ठिकाणी विद्यार्थी बसलेले आहेत, त्यामध्ये आम्ही एकत्र कार्यक्रम करायचा ठरवलेला आहे. कारण 2 वेळेस कार्यक्रम घ्यायचा हेच विद्यार्थी राहणार, आणि म्हणून विद्यार्थ्यांना वेळ मिळत नाही, क्लासेस असतात, बाहेर असतात, त्यामुळं आम्ही एक कल्पना केली की आम्ही एकत्र दोन्ही कार्यक्रम घेऊ, म्हणजे सोसायटीचा घेऊ आणि वेलफेअरचा आहे.